हे बघा, तर गाववाल्यांनो प्रत्येक कोकणी माणसाच्या घराच्या आजूबाजू परसबाग असता आणि त्याच्यात अशी ही केळीची झाडा, हळद, आणखीन कसली फुल झाडा, अळू ही झाडा असतातच. नमस्कार गाववाल्यांनो. तर आज आमचो तो घड केळीचो तोडूक झालो. तर बघूया आता, तुमका दाखवतय. चला, त्या घडावर जेव्हा केळा पिकता तेव्हाच आपण तेका काढतो. तर ता तुमका दाखवते आता. तर गाववाल्यांनो आणि एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे जेव्हा मी तो पहिलो कच्चो असतानाचो घड कच्चो असतानाचो जो व्हिडिओ केलाय त्याच्या बरोबर दुसऱ्याच दिवशी केडल्यानी येऊन केळी खाल्ल्यानी. नशीब की आम्ही घरात होतो आणि आमका समजला, मग त्यांना आम्ही हाकवलं तेव्हा ती गेली. पण कदाचित मी थंय व्हिडिओ करत असताना त्यांच्यानी तिकडनं बघितलेला वाटता की हयसर केळी असत, त्यामुळे ती लगेचच इली आणि त्या व्हिडिओ केलेल्याच्या दुसऱ्या दिवशीच अगदी त्यांच्यानी बरोबर तो घड खाऊ गेली हयसर. तर ही बघा, ही अशी त्या केळीच्या घडावर केळी पिकली आहेत आता. आणि एवढं तरी केडल्याने आमका ठेवल्याने ही मेहरबानी त्यांची. ए बाजूला राहा तू, काढायची नसतात ती फुलं बाळा. केळीचो घड काढूचो म्हणजे पांढरे कपडे किंवा लाईट कपडे घालून त्याचा उपयोग नाही. कारण ह्यो जो डाग असता केळीच्या झाडाचो, तो जो डीग असता त्याचो जर डाग आपल्या कपड्यांका पडलो तर तो डाग कधीच जाणार नाही. मग तुम्ही खयचो साबण वापरा, नाहीतर खयची वॉशिंग पावडर वापरा. त्या साबणवाल्यांका सांगून बघू की केळीच्या डिगाचो डाग तुम्ही काढून दाखवशात काय म्हणतात त्या बघू कया. जा सानिया. थोडा पटकन सांगता, सावकाश. थंय एक लिंबाचा झाडा, त्याच्यामुळे त्याचे काटे लागतात त्यांका. ए कार्तिक इकडे. नंतर ती आम्ही झाकून ठेवल्यामुळे पुन्हा येऊक नाही ती. त्यांका सुगावं लागलेलो की हयसर काहीतरी आसा, आणि ती येऊन त्यांच्यानी खाल्ल्यानी केळी. ती खाल्लेली केळी पण तुमका दाखवतय. तर माझी आता सासूबाई हयसर असत, तर त्यांना मी आता विचारतय केळीच्या झाडाबद्दलची माहिती. तर जुन्या माणसांका बराच काय माहिती असता. तर आता बघूया ते काय सांगतात. जेव्हा केळ पोसावता म्हणजे जेव्हा केळी घड येता तेव्हा तयार होक तो पूर्ण घड परिपक्व होक तेका 4 महिने लागतात. संपूर्ण तोडून टाकायची म्हणजे नंतर त्याचा काय उपयोग नाही. नंतर त्याचा काय उपयोग नाही त्या केळीच्या झाडाचं. म्हणजे एका केळी एक. आणि ही चिबडाची वेल आमची, जी आता आणीच मोठी झाली ह्या टाकीच्या पुढे पर्यंत गेली. हे बघा,
आणि इकडे फुला पण अजूनही असत ते का. आणि ह्यो हिसर एक चिबूड येता परत आणखीन पुढे पण इकडे आहे घेऊ बघा छोटो. आणि